हॅलो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत फणसाची आईस्क्रीम आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. चला मग. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाचे आईस्क्रीम. त्यासाठी लागणारं साहित्य हे आपण फणसाचे गरे घेतलेले आहेत, रसाळ गरे आहेत, नंतर साखर, दूध आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. चला मग आता कृती करू. आता आपण हे फणसाचे गरे वाटून घेऊया. आपण पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हे दूध घालू. ते ढवळून घेऊ. त्यामध्ये साखर, साखर घातली आहे, ती पण आता चांगली ढवळून घेऊया. ही साखर विरघळली की आपण हे कॉर्नफ्लॉवरचं दूध केलेलं आहे त्यामध्ये ओतूया आणि ते आता चांगलं ढवळून घेऊया. यात आपण मिश्रण चांगलं ढवळून घेऊया. आणि यामध्ये आपण आता फणसाची पिळी घालूया. ती चांगली ढवळून घेऊ. हे मिश्रण बघा आता छान घट्ट होत आलेलं आहे. हे आता आपण गॅस घालूया आणि मिश्रण गार करायला ठेवूया. हे मिश्रण आपण बघा गार झालेलं आहे. छान आता ढवळून घेऊया. या भांड्यामध्ये ओतूया. आता व्यवस्थित आपण प्लेन करून घेऊया. आणि त्यावरती प्लास्टिक घालायचं. प्लास्टिक नाहीतर बर्फ त्यामध्ये जमा होतो ना, ते प्लास्टिक घालायचं. आता हे फ्रीझरमध्ये आपण ठेवून देऊया. हे आता आपण 7-8 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवूया. ही आपली फणसाची आईस्क्रीम तयार झाली आहे. बघा किती सुंदर छान. ही कृती जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा.